नमस्कार मंडळी, सौरभ निकम ब्लॉक्स यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आतापर्यंत आपण आपल्या चॅनल मार्फत पिटबुल पाहिली, ग्रेहाउंड पाहिली आणि त्यासोबत बऱ्याच ब्रीडचे डॉग्स पाहिले. त्याचप्रमाणे आज आपण पाहणार आहोत डॉग अर्जेंटिनो. ही एक अशी ब्रीड आहे जी अर्जेंटिनोशी बिलॉंग करते आणि त्यासोबत पिटबुल एवढी पॉवर आणि प्लस हाईट असते त्याची. हजार माचेत असेच एक डॉग अर्जेंटिनोचा पेर आहे. साई पॉवर त्या ओनरांचं नाव आहे, त्यांनी पाळलेलं आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आणि मुलाखत आज आपण आपल्या चॅनेल मार्फत दाखवणार आहोत की त्यांचं संगोपन कसं केलं जातं, त्याचप्रमाणे त्यांचं डाईट काय असतो आणि त्यांना आतापर्यंत प्रवास कसा झाला, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहोत. नमस्कार. नमस्कार. परिचय तुमचा? माझं नाव साई प्रकाश पवार, राहणार हजरमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा. कधीपासून हे डॉग ब्रीड पडले? ही आपण एक दीड वर्षापूर्वी शामगावातनं योगेश पाटकांच्याकडे पिल्लं आणलेलं. ही दोन पिल्लं आणलेली, एक मेल आणि एक फिमेल. सध्या आपण त्यांच्याकडं हे दोन फिमेल किती आणलेलं आपण? ते 17 ते 15 टोटल आपण दोन्ही जोडी काहीतरी 33 का 34 ला आणलेली. किती महिन्याची असताना घेतली ती? आपण 28 दिवसाची असताना पिल्लं आणलेली. 28 दिवसाची दोन्ही पण 28 दिवसाची. त्याला जर फक्त लवकर आणलेली, तिला ती 28 वर्षाची असताना आणलेली आणि ह्याला काहीतरी 45 दिवसानंतर ह्याला आणलेला. थोडा फरक म्हणजे हिला लवकर आणली आणि ह्याला जरा उशार आणलेला, याला थांबून आणलं. कारण त्या वेळेच्यात अख्ख्या पिल्लांच्या खुपीत एकच दोनच मेल होत, एक हार म्हणून एक 9 टोटल पिल्लं होती. 9 पिल्ला तर एक दोनच मेल होते, त्याच्यामुळे याला जरा उशार आणलेला. तर काय म्हणजे काय पाहून घेतलं तुम्ही याच्यात? नक्की तुम्हाला ह्याची आवड कशी लागली डॉग अर्जेंटिनो? ह्याची आवड म्हणजे आम्ही आमच्या एक मित्र विश्वजित जातकरी म्हणून बाळू, त्याला ग्रेहाउंडचा प्रॉपर नाद आहे. त्याच्यावर आम्ही योगेश पाटकांच्या शेडवर गेलेलो, त्यावेळी त्यांच्यापाशी ही पिल्लं बघितली, आम्ही कुत्रं बघितलेलं त्यांच्याकडे डॉग अर्जेंटिनो. त्यांच्यापाशी कुत्रं बघितलेलं, ते कुत्रं एवढं अग्रेसिव्ह होतं की ते असं तिथं कुणाला येऊनच देत नव्हतं. आपण पण काय म्हणलं, आता आपलं पण घर पडते आउटसाईड रानमात, म्हणलं आपण पण एक पिल्लो आणावं. त्या उद्देशानं ही पिल्लं आणलेली. आतापर्यंत कसं वाटलं तुमचा प्रवास डॉग अर्जेंटिनोवर? डॉग अर्जेंटिनो आपण जसा जीव लावीन तेवढंही कुत्रं प्रामाणिक आहे. तुम्ही जसं त्याला सांभाळणार आहे, जसं खायला प्यायला आहे, तसं ते तुमच्यावर प्रेम करते. एवढं तर ही एवढं अग्रेसिव्ह जात आहे. पण माझं पोरग म्हणलं तरी पोरग हातात जाग सकाळी धरून देत असते, पण काय एवढं अंगाव जात नाही, काय नाही. घरातल्या माणसं तर काय अंगाव पडत नाही. म्हणजे हे जे आई वडील कुठल्या लाईनचे आहेत काय माहितीये का? आई योगेश पाटकांच्या फिमेल आहे, ती तिची लाईन मला माहित नाही. पण ह्याचा बाप आहे ना, तो काहीतरी इम्पोर्ट लाईनचा पुण्यामध्ये. तो पुण्यामध्ये आम्ही आपलं गेलो तर आपलं पुण्यामध्येच, पुण्यामध्ये इम्पोर्ट लाईन जीवन नाव काहीतरी आहे. बाहेर इम्पोर्ट होता, ते पुण्यात आता कुठल्या डीवायस पेंच्याकडे सांभाळायला. मला वाटतं आपल्या भागात जरी म्हणलं तरी चल एवढा साहित्य नसेल कुठं. आपल्या भागात ह्याचा साहित्याचा नरच नाही. आता तुम्ही एवढ्या भागात तुम्ही गेला ना, तर ह्या साहित्याचा तुम्हाला मेल हा मिळणारच नाही. आतापर्यंत आपण स्टेट मेलिंग काय केली काय? नाही, अजून काय मीटिंग वगैरे काही केलेली नाही. आता किती वर्षाचा आहे प्रॉपर? 18 महिन्याचा आहे. अजून नाही गेले, इथून पुढे करणार ना? आता इथून पुढे करणार आहे. रिझल्ट काढणार आपले काय? हो, रिझल्ट काय असेल तिथं. इथून आतापर्यंत किती प्रकारचे श्वान पाळले तुम्ही? आतापर्यंत आपण गावठीच पाहिलेलं. हा, गावठी डायरेक्ट इकडे वळला का असा फरक आहे का जरा? नाही, गावठी पाळलेलं. गावठी पण आपल्याकडे होतं असं होतं की ते एवढं रागड होतं की ते सुटलं तरी चावायचं. मग आम्ही तेव्हा लहानच होतो, आपल्याला इथं जर आपला आउटसाईड असल्यामुळे लहान असताना ते आम्ही पाळलेलं. म्हणजे सुटलं की चावायचं, सुटलं की चावायचं. त्यावेळी माणसं इथं आपल्या इथं फासूबारजी वगैरे असते, त्यामुळे कंटिन्यू येतात. त्यामुळे आपल्या इथं अग्रेसिव्ह डॉगची गरजच होती. त्यामुळं तिथे योगेश पाटकांच्या शेडवर गेल्यानंतर ही बघायला बघितलं, ते आपला मित्र होता का नाही विश्वजित करे, ते म्हणला ही आपण पिल्लू घ्यायचं न्यायचं. मग आपण घ्यावं आहे ना, आपण ही पिल्लू आणलं. तेव्हापासून सिक्युरिटी टाईट झाली का तुमची? सिक्युरिटी टाईट, फुल टाईट. इथं आता कोणी येत पण नाही, काय नाही. तर हे 1.5-2 वर्ष झालं आपल्या पेक्षा, आता 18 महिने झाले, कोणाचे काही नाही, काय नाही. पण आता मी बघितलं आलो, आम्हाला भेटला, फ्रेंडली झालाय तसं. कशामुळे? त्याला कंटिन्यू म्हणला ना, तर तो माणसांच्या आम्ही त्याला रोज संध्याकाळी 5 वाजता आपल्या इथं डिचोली 5 किलोमीटर आहे, तिथं कंटिन्यू झालं. रोज संध्याकाळी 5 वाजता डिचोलीला नेतो, परत परत जायचं 5 आणि यायचं 5. रोज त्याला व्यायाम आहे. लहानपणापासून त्याला 10 किलोमीटर? हो, रोज 10-12 महिने असल्यापासून त्याला कंटिन्यू रुटीन. डाएट काय असतो? डाएट म्हणजे सकाळी अंडी, सकाळी उठल्यानंतर 2 अंडी, परत दूध 1/2 लिटर एका टायमिंगला, सकाळी 1/2 लिटर, संध्याकाळी 1/2 लिटर, आणि आपल्या चपात्या, आणि आठवड्यात 2-3 वेळा चिकन मटन काय असेल. तुम्हाला असं वाटलं घेतल्यानंतर की साईज एवढी तयार होईल?
नाही आपण अपेक्षा झाली नव्हती की एवढा आपल्याला तयार होईल काय आपण आणायचो आपलं फक्त घालायचो एक चारच चार ते पाच महिने त्याला पेडीगिरी घातली नंतर आपण त्याला पेडीगिरी घातलेली नाही चारच महिने त्याला पेडीगिरी घातली त्यानंतर पेडीगिरी घातलेली नाही नंतर आपलं हाय रेग्युलर चपाती अंडी मटण वगैरे असलं तर तेच आणि दूध दूध त्याला फक्त रोज कंटिन्यू असतो घेतल्यापासून आपल्याला काय आजार बिजारी पडला नाही आणला त्या तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याला गॅस्ट्रो झाला अरे गॅस्ट्रो झाल्यावर आता म्हणलं हे जगतंय की नाही काय माहित नाही आणि जसं मग आम्ही बाहेर गेलतो खेळायला बाहेर खेळायला तिथं गेल्यानंतर भावाचा बारक्या भावाचा म्हणाला की अरे हे संडास करते काय खाईनाच झालंय मग डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर म्हणले गॅस्ट्रो झालंय चार दिवसाची अशी परिस्थिती की नाही म्हणलं जगतच नाही तर म्हणले त्या गॅस्ट्रो मधून रिकवर होणे एवढा मोठा गॅस्ट्रो तर साईज वाढत नाही ऐकले मला मला पण बरेच जण म्हणले की गॅस्ट्रो कुत्रा गावलं की ते काय वाढत नाही काय नाही पण त्यातनं पण एवढा साईजला एवढा मोठा झालाय कुत्रा आपला आता आपल्यात म्हणजे वडतो का साखळी बिकेला कसं असतं वडतो पाहिजे असा निचोली रोडला लागलो तिथनं पुढे त्याला मोकळ ते कंटिन्यू 5 किलोमीटर जायचं 5 आणि यायचं 5 मोकळाच असतो त्याला तोच सवय झाली रुटीन त्याला तिकडं इथनं आपण सोडला तर तो तिकडच जाणार त्याला माहिती रुटीन कसं असतं आता दिवसाचं रुटीन म्हणजे काय त्याला सकाळी आपलं आता शेड असतो बांधायला रात्री सकाळी आपलं बाहेर घ्यायचं इथं कुठे बाहेर बांधायचा तर संध्याकाळी 5-5:30 आलो आपण ते 5:30 त्याला घ्यायचं आणि डिचुरीला जायचं तिथे एक दीड तास घेऊन यायचं पण फिरून आणायचं घरात ते बांधायचं त्याला दिवसात नाही एकदा बाहेर न्यायला लागतच नाही न्यायला आता लय जम होते परत मी इथं हा दिवसात नाही एकदा बाहेर न्यायचंच आणि फिमेल बद्दल काय जरा सांगाल तिचं आता सांगायचं म्हणजे ती आता कंटिन्यू बांधून असल्यामुळे हा अग्रेसिव्ह तिला तसा लय शांत आहे एवढी साईज मेल असून हो मेल असून एवढा शांत आहे कारण ह्यो कंटिन्यू बाहेर असतो आणि तिला फक्त बांधून असल्यामुळे तिला अग्रेशन तरी भविष्यात तुम्ही ब्लड लाईन काढणार ना काढणार की तरी कुठली फिमेल बघितले फिमेल आपण अजून काय बघितलेलीच नाही कारण आपण आतापर्यंत मीटिंगचा विचार आपल्या डोक्यात नव्हता आता इथून पुढे मीटिंगचा विचार करणार कारण असे म्हणतात की 18 महिन्यानंतर त्याची मीटिंग सुरुवात करावी आता त्याला 18 महिने गेल्या महिन्यात पूर्ण झाल्यात आता इथून पुढे आपण मीटिंगला सुरुवात करायची तसं डॉग अर्जेंटिनो खास कशासाठी ओळखला जातो हे एक अग्रेसिव्हपणा आणि स्मेलिंग पॉवर याला आता आपण म्हणतो ना इथनं एखाद्या गोष्टीचा वास लागला तर त्या ठिकाणी ते पोहोचणार तुमचा पण जातो जर एखादी गोष्ट लपवली तुम्ही वास देऊन त्याला शोधतो हो शोधतो तेवढं आहे ते अजून काय खासियत असते का वेगळी काय जे आपल्या डॉग्स पेक्षा वेगळं बनवते तसं सांगायचं म्हंटल तर आता हे एवढं एकच कळत की प्रामाणिकपणा म्हणला ना ह्या कुत्र्यातले मालकाच्या बाबतीत म्हणला ना मालकावर एक जीव प्रॉपर चांगला म्हणजे मालकावर जीव आहे कुत्र्यांचा जसं आपली सांभाळणूक राहते तसं आपले हे राहते प्रेम राहते तर आता घरातल्यांना कधी भीती नाही वाटली एवढं मोठं श्वान झाले कसं नाही आता लहानपणापासून त्याला आपलं बिल्लू असल्यापासून सांभाळल्यामुळे एवढं घरातल्यांना काय भ्यायचं काही समजत नाही दुसरी कुत्र्याच्या कम्पेअर केलेले बारकी वाटत असते दुसरी कुत्र्याच्या पुढे बारकीच वाटते ती गावठी बिवटी असला तर बारक्या बिल्ल्या करताच वाटते बऱ्यापैकी तरी अचानक कोणाला पाहुणं बिवणं जरा भीते काय पाहुणं भेटते तर म्हणजे बांधून ठेवा धरून ठेवा पण नाही ना जीवते काय फक्त मारलं ना तर हांगाव जाते मग तुम्ही कोण पण असू दे मारायचं नाही का नाही मित्रांनो आज आपल्याला साई पवार यांनी त्यांचा एक्सेल जो डॉग अर्जेंटिनो ब्रीडचा डॉग आहे तो आणि त्यासोबत त्यांची एक फिमेल आहे त्याची संपूर्ण माहिती आपल्याला सांगितली त्याबद्दल मी सौरभ निकम आणि आमच्या चॅनलतर्फे तुमचे आभार व्यक्त करतो इथून पुढे देखील आपण अशाच नवीन नवीन ब्रीडचे डॉगची माहिती घेऊन येणार आहोत त्यासाठी व्हिडिओ लाईक करा शेअर करा महत्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद.